हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. आज आमचं डेली व्लॉगचा 4था दिवस असा. नाश्तो बिष्टो करून आंघोळ बिंघोळ करून आता मी जातो पाणी आणू आमच्या विहिरीत. बरं झालं जवळ येईल पाणी. हा, जास्त उन्हाळ्यात कितके ओढूचं लागता. कष्ट करून होते. हे आमचे माड आहोत. पाणी भरून झालं. आता मी घराकडे जातो परत. मरणाचा पाऊस लागा होतो. आता पाऊस वाईस गेलो म्हणून आम्ही पाणी आणलंय पटकन. नमो नमो बाप्पा, नमो नमो. असा नाही, असं नमो नमो. नमो नमो, नमो नमो. चला टिको लावूया. अरे टिको लावूया, थांब. बघा आता कसं मस्त, कसं मस्त. आम्ही मारुतीच्या देवळात जातो. हो, शनिवार म्हणून जरा मारुतीच्या पाया पडाक जातो. त्याच्यात पाय पडलो ना खसखन सर टाकतो आणि गुटली घालतो. चिखल पण झालो. काय करत डब्रो ई चिखल असतो. बघ चिखल झालं. म्हणजे पाय गेलो माझं रुपलो होतो. आता मी रामाच्या देवळाकडे इलो. आता आम्ही चप्पल काढलं आणि जातो. चल याक शी सगळा रप्रपीत झाला. रामाच्या देवळात पोचलं. दीदी हय वाती करता. तोपर्यंत आम्ही रामाच्या मूर्तीचं दर्शन घेऊया. चला. राम लक्ष्मण आणि सीता झाले. वाती बिती करून झाले. दिव्यात लायता वाती. फुला लायता बघा कशी रांगेत. दिवे लायलो. आमचं दर्शन झाला. आता आम्ही जातो मारुतीच्या मंदिरात. असं असताना की मारुतीच्या मंदिरात पाय पडा गेला तर रामाच्या आधी पाय पडा हव्या. तर रामाच्या पाय पडा झाला तर मारुतीच्या मंदिरात पाऊस इलेलो म्हणून आम्ही आधी छत्री आणली. हे दारात कसे गोटारले चिकाटले आहेत बघा. पाऊस सुरू झाला का यांचा मोठा असता. हे आधी येते. चला आता मी घरात जातो. रामाच्या देवाचं दर्शन झाला. बुडबुडू बुडबुडे येतं. 3 थय 1 दोन्ही बघ बुडबुडे येतात. हे बघ हय 1 आणि हय 2 आहोत. बघ बुडबुडे कसे येते भारी. चला आता ती वरती फुला असं फांदी वाकर फांदी वाकर. मंदिरात ना मिळलो तर राणी आमचं येऊन होतं. राणी राणी म्हटलं की शेपटी घ्यायला सुरुवात जाते. सोमती ग राणी. देवळात न इलो आणि कपडे धुवचे असत. मी आता कपडे धुक जातलोय. तोपर्यंत दिदी जेवण बनवतलं. आमच्याकडे पाळी असत. एकाने याक करायचं ते एकाने याक करायचं. माझे कपडे धुवचे पाहिजे तर मी कपडे धुक जातोय. मला आलं तू पण असंच काम करून घेऊ आहे जरा. ती आम्हाला भांडी धुवले स्वतः काम ती घेतले. माझे कपडे धुवूक दिले. ते 4 कपडे धुक तुका कठीण ना. 4 आहोत. मग सगळ्यांचे 4 असं सांग. हा तेच ते तिघांचेच म्हणजे पाडो मन 9 कपडे आहोत. 4 पाडो मन. 4 1 4 4 12 कपडे आहोत. हे कमी आहे. वॉशिंग मशीन नाही. मी जरासं काम सांगलं का ते लगेच वॉशिंग मशीन नाही. हिशोब घाल त्याला. काम सांगला का काही काम करू नको. सफेद कपडे काय मरात घालतं. धुवून माझं जीव आता तू सफेद घातलंय तर काय माझं मिक्स कलर आहे बघ. कपडे लोळतली. नीट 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 उभ्या राहून तुका सांगू का. चल मी जाते. माझी कामं बाई तुझ्या बरोबर नाही. उद्या आमच्या तुळशीचा लगीन हा. तर आदल्या दिवशी तुळशीचा उपास असता एकादशीचो. तर ते करा रताळ्याचं नैवेद्य दाखवतात. तो रताळी हाडूक आम्ही काल इसरलो म्हणून आता आम्ही रताळी हाडूक दुकानाला जातो. मी आणि दीदी झालो. आता चिखलात सर्कस करीत करीत जाऊ आहे आमका. नाही बाय असं लक्ष अगो मला कसं पायसा राखलो चिखलावरनं. एकदाची चिखलातनं सर्कस कशी कशी बाहेर येलो. मग एकदा राखलंय पण ते दिवशी रताळी गावली बघा आमका दुकानात. मोठी रताळी नाही होती आणि ही पण आमका काकाने फ्री दिली आहे. हे दिवशी आहेत म्हणून. आमची हुडदाची काय डाळ घेऊ आमका फोन लो घराकडनं म्हणून आता मी परत दुकानावर जातो हुडदाची डाळ हाडू. पिशवी केवढी मोठी सामान केवढं. 2 त्यांच्यासाठी इतकी आधी मोठी पिशवी घेऊन इलो आम्ही. तर घराकडे जातो आणि घराकडे जाताना आमका परत सर्कस करूची लागते.
अब हय पाय सरकलो हय तिसरच पाय सरक चप झाला अब हय हय माझो पाय सरकलो होय झाला. आता आम्ही रताई घेऊन इलो घराकडे. आता आम्ही रताई उकडतलो आणि तुळशीक नैवेद्य दाखवतलो आणि जेतलो. दिया कशी आणू मी दिलाय मी तुम्ही मी किती रुपये पैसे नको देऊ जा उद्या आजकडे घरला चौथडी किती लावू आजकडे लावू पुढे द्या 40 रुपये आजकडे शिकतेली राहतो ना होती 50 रुपये नेलेलं काय लायला साफ करून बोलतो आजच कर रोज साफ करते आज इतकं पाहिजे हा पाणी वास खावा बिया रोज पुसतोय तुमका माहिती आहे सांगतात ते नाही की जरासं पाणी होतला पुसतो तो परवाची गुरुवारची बुधवारी पुसलोय आमचं मिक्सर बिघडलो त्यांनी म्हटलं काय तुमचं मिक्सर बिघडलो आऊस ना खटके मारला नाही मिक्सर कसा म्हणजे रेमटा आहे मिक्सर आता कसं मिक्सर लहान मोठी हाती होईल ना प्रत्येक मिक्सर आपण इंजिनियर होतो काय सांगायला समजा पण ते सांगू गावडं सांगता ना मी तर खटके देऊ आहे म्हणा असं या गावड्यात सांगा काय आर्मीच्या जळवता लावणार वास येतात तरी पण आई मिक्सरला बंद जळलं तो त्याच्यात वास येतात तरी पण हिने मिक्सरला आहे कप भारी आहे ना ह्या कपातनं चाय पिऊ होईल इतकं घोटभर चाय पण येऊची ना जी लोक सांगतात ना घोटभर चाय दिली त्यांच्या ह्याच्यात ना देऊ चायचं कप नाही पण मग कसलो आता भांडी कुंडीचं नाही तो मापूचो असता काय मापतेले त्याच्यात साखर पावडर किती किलो साखर होते किती किलो नाही मोहरी जिरा मोहरी जिरा याच्यात देतात माहिती आहे नाही त्याचं मोहरी जिरा देतात तुका नाही माहिती मला माहिती आहे गुडभर चाय मागतात ना त्यांना ह्या कपातनं चाय नेऊन दे गुडभर चाय घे होय तेच सांगते मला गुडभर चाय दे तू दुकानात कामाक होतं हो मी होते मला माहिती आहे तुका नाही माहिती आमची रताई आता दुकानावर आणलेली काढली आहे तिला नैवेद्य दाखवलं तुळशी उलटा पान उलटा खडसून खडे दाखवतो पुरेपूर या म्हणजे दाखवतो म्हणजे फक्त दाखवतो. आज आमच्याकडे रात्रीसाठी मस्तपैकी स्पेशल बीटची कटलेट आहोत. आमची कटलेट झालेली आहे आम्ही जेवूक जातो तुम्ही पण जेवूक जाया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये बाय.